नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत असा. आणि आज आमचं शेतीचा शेवटचा दिवस असा, म्हणजे आमची चिखलधुनी आज असा. एक कोपर होतो ज्यात आमचं तरु होतो, मग तो शेवटची एक फाळी आमची रवली ती आज लावून टाकूची असा काही सकाळी. आणि आज शेवटचं एकच कोपर असल्यामुळे आमच्याकडे काय आज माणसं नाही, ताई दोन ताई, पप्पा, आई आणि भैया आणि एक काका असतात फक्त. आणि माका जाऊचा कामा तर आमच्या इथे ना काल अळमी येऊन गेली आहेत आषाढी एकादशी दिवशी, आणि ती फुलान गेली आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना चूर लागलो होता. आपण बघून नेऊया खैली आहेत ती. आणि आज शेवटचे दिवस असल्यामुळे शेतीचं आमचं आज म्हणजे आमची आज शेती संपलेली आहे. तर बघूया अळमी बघून येऊया पहिली कशी असतात ती. फुलान गेली आहेत काय कळे आहेत, फुलानच गेली आहेत बोला होती, पण आपण बघून येऊया. मंडई किती मोठी अळमी येऊन गेली आहेत बघा, फुलली एकदम ती. खराब झाली फुलून ही बघा, काही विषारी अळमी होत, निळा आला. हिरो हिरो है हिरो. अळमी गावली मॅम फुलली मग कालच गेलो तर बरा. मी सांगलेलं तुम्ही काल अळमी गावना असती. सकाळ बोलायला ना ते गाडी घालतो ना, गाडी कोण घालतो गाडी खाऊचं लागतो ते मग. माका कधी नाही कधीतरी गाडी असते. ही दोन माणसं गोळ्यावर नेली आहेत रोग काढू. आणि आज आमचं शेवटचं कोपरू असं बघा. मंडळी मी मग शिलेले घराकडे देवपूजा करू आणि कपडे वगैरे धुवचे होते. आमची आता लावणी आहे शेवटची चालू आहे, तर तिकडे मी चालले शेतात परत जाऊया. शेवटची लावणी कसं वाटतं? बरं वाटतं? हां लाव लाव पाठी उतर. कसा वाटतं शेवटची लावणी? तर बरं वाटतं. लाव का तुम्ही अंघोळ करून येईल येऊ शकते लाव, पण ते उशीर झालं मग जाऊ. चप्पल आणलास मग माझा चप्पलाच्या नावाखाली पेंडी पसरलेले पूर्ण कोपऱ्यावर आणि मोठी फाळी आहे. माका हे कोपरे अजिबात आवडत नाही, मोठे म्हणून. लाव दमाक जातं ना. लाव कॅमेरा उडवायची 40,000 रुपये सारखं जायचं नाही. मी लेट झाला मंडळी. आमची शेती करून झालेली आहे फायनली बघा. आव लावलाय मध्ये लावलाय सुद्धा. हे बघा मध्ये दिसायचं नाही कारण गोप्रो झूम नाही हो ना. मध्ये लावलेलो असा आई पेंडी लावलं ना. ओके
अख्खी पेंडी लावले नाही आणि शेवटच्या टोका गेली आहेत. माका जाऊक झाला लेट, मी तयारी करून दिले. चप्पल नेऊक विसरलेलं आहे. अहो नाही घ्या मग मी नाही लावा मग. ताई बाहेर पडला आपली बाजू पूर्ण करून. तेराचं पान घेऊन ये. शेवटचा टोक राहुला लावचा तुझा पेंडी रेड्यांका द्या मग खाऊ 4 रवले ते रेड्यांका देऊ नको. रेड्या नसले आणि शेतीत तरी दायच्यात आहेत वाड्यात आहेत सगळे रेड्यांका बरोबर रवलेले कोणाक देऊ जावं नको. एक आव तुळशीत लावा बाकीचे रेड्यांका कोण तुळशीत लावतलो. आता काय म्हणतात हा इकडे आपल्याला माहिती गावलेली असा तुळशीत आव लावण्यात काय म्हणतात काय म्हणतात. हो पाला घातला आज शेवटच्या दिवसात झाला हो. मग कशाक घालतात पाला. पाला म्हणजे सगळी शेती लावून झाली का पाला घालतो. कित्याक लावतात नक्की. ती घालूचाच असता भरभराट जाऊ गोई म्हणान. हा बरोबर. आणि आपली तो आव शेती मधीत कशाक घातला ह्यो. तो आवा घालूचा होता पालाचा. ताव पाला शेतातला पाला. हा आणि मग हे तुळशीत आव. हा भरभराट जाऊ गोई शेतात हा म्हणान. बरोबर. हा आमच्याकडे चिकल धुनी आणि आज आमच्याकडे चिकन असा दुपारी. काल लागत होते जेव घ्यावा हा त्यांच्या व्हिडिओ 4 दिवसांनी पोचतलो. म्हणजे चिकल धुनी सगळ्यांकडे चिकन असतं आणि आज आमच्याकडे रविवारी इलो मस्तपैकी आणि एकच कोपरं होतं शेवटचं. आणि हे काकाने बोलले असे पाला घालतो शेवटच्या दिवशी. तर आई आता ह्यो आवं घेऊन जाते रे. हे बघा हे ठेवले ना धुवून. धुवून ठेवतो ह्यो काय धुवून नाही ठेवलं क्लीन दिसलो. मुरकात काढते. अगे क्लीन दिसलो म्हणून बोललोय. जा काय असत आवं घेऊन जावा. आता जायचं तितकं त्यांच्या खपना असते. होय ते काका आमच्याकडे कामाक असतात. थँक्यू धन्यवाद. हा सोपा इलवास. हा सपवलं. आता कोणाकडे आता वाडेकराकडे झाला परत नोकरी चालू तडे. होय हा गड्याची बरी. हा काका न्यूच्या कामाक असतात वाडेकरांकडे. हो. तर चला जाऊया आता आपण. आपलं कवी सगळी बरी. सगळी बरी तुमका सगळी बरी असतली आम्ही नाही बरी. आम्ही हुंटाच सगळीच बरी ना. ओके चला. रेड्यांचे 5 पेंडे मापात रावले. म्हणजे आमची शेती तर करून झालेली असा आणि आता मी चाललं एक कामा कारण मला लेट झाला बराच 11 वाजता पोचायचा होता. तर आपण निघाया आणि आमच्याकडे पाला घालून झाला की रेड्यांका वगैरे पेंडी देतात खाऊक. कशाक ते शेतात ते मरमर मरतात तर त्यांना सुद्धा थोडंसं हे. चला बाय बाय. आपण जाऊया. तुमका आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.